नमस्कार, हॅलो 24 तास मध्ये मी मधुरा तुमचं मनापासून स्वागत करते आणि या कार्यक्रमात आपण शिक्षण ते करिअर, नोकरी ते व्यवसाय, आरोग्य अशा विविध विषयांवरती चर्चा करत असतो आणि तज्ञांचं मार्गदर्शन घेत असतो। आणि आज आपण चर्चा करणार आहोत ती MBBS शिकण्याची संधी रशियाच्या फेडरल युनिव्हर्सिटीत या विषयावरती। आणि ही चर्चा करण्यासाठी आमच्या स्टुडिओमध्ये आले आहेत A.K.Educational कन्सल्टन्सीचे संचालक Dr.Amit कामले आणि फेडरल विद्यापीठाच्या कुलगुरू Dr.Elmira तसंच आंतरराष्ट्रीय विभाग प्रमुख विद्यापीठाच्या नतालया। आणि विषयाला सुरुवात करण्यापूर्वी मी Dr.Amit कामले, Dr.Elmira आणि नतालया मॅडमचं आमच्या स्टुडिओमध्ये स्वागत करते। नमस्कार। दोबरी दिन। अर्थातच Dr.Amit कामले हे A.K.Educational कन्सल्टन्सीचे संचालक आहेत। वोल्गोग्राड मेडिकल युनिव्हर्सिटीतून त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलंय। मिनिस्ट्री ऑफ हेल्थ रशियन फेडरेशनच्या युनिव्हर्सिटीचं ते प्रतिनिधित्व करतात। गेल्या 18 वर्षांपासून ते रशियन सरकारसोबत असून तब्बल 1000पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना त्यांनी आतापर्यंत प्रवेश मिळवून दिलाय। तर 300 विद्यार्थी भारतात यशस्वीरित्या व्यवसाय करतात। कझान, मॉस्को, निझनी, नोव्होग्रोड त्याचबरोबर फेडरल युनिव्हर्सिटी अशा 12 विद्यापीठांचं अमित सर अधिकृत प्रतिनिधी म्हणून आहेत। त्याचबरोबर तब्बल 34 राष्ट्रांमध्ये त्यांनी जागतिक विद्यापीठांमध्ये म्हणजेच उदाहरण द्यायचं झाल्यास ऑक्सफर्ड, केम्ब्रिज, सिडनी अशा विविध युनिव्हर्सिटीजला त्यांनी भेटही दिली आहे। तर माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते प्रवेश प्रक्रिया आणि विद्यार्थ्यांचं मनोबल खंबीर करण्यासाठी त्यांचा सत्कारही करण्यात आलाय। द बेस्ट एज्युकेशनल कन्सल्टंट्स इन इंडियाचा पुरस्कारही त्यांना प्रदान करण्यात आलाय। Dr.Elmira, नतालया ह्या दोघी नुकत्याच भारत भेटीवरती आल्यात आणि या भारतीय विद्यार्थ्यांच्या समस्या त्याचबरोबर प्रश्न जाणून घेणार आहेत। वेगवेगळ्या कॉलेजेस तसंच शैक्षणिक संस्थांना त्या भेटही देतात। चला तर आपण लगेच चर्चेला सुरुवात करूया। पुन्हा एकदा स्वागत आहे। आणि अर्थातच Dr.Amit कामले, तुम्हाला पहिला प्रश्न आहे तो म्हणजे आज आपण बघितलं तर नीटची परीक्षा झाली आहे, 12वीचा रिझल्टही लागलाय आणि आता अर्थात MBBS साठी प्रयत्नशील असतीलच आपले विद्यार्थी। मात्र आज आपण रशियातल्या MBBS बद्दल बोलणार आहोत आणि खास करून फेडरल युनिव्हर्सिटी विषयी। तर मला सांगा, एकूणच रशियाची रचना कशी आहे? रशिया हा कसा नेमका देश आहे? रशिया हा जगात को आहे। रशिया हा इतका मोठा देश आहे की एका पार्टमध्ये रशियामध्ये दिवस असतो आणि दुसऱ्या पार्टमध्ये रात्र असते आणि 3 पार्ट्समध्ये हा देश डिवाइड झालेला आहे। युरोपचा जवळचा जो पार्ट आहे त्याला आपण म्हणतो युरोपियन पार्ट ऑफ रशिया। जो नॉर्थ पोलला जो पार्ट आहे त्याला आपण म्हणतो सायबेरिया आणि भारताच्या जवळचा जो पार्ट आहे त्याला आपण म्हणतो एशियन पार्ट ऑफ रशिया। रशियामध्ये 9 टाइम झोन्स आहेत। त्याचप्रमाणे रशिया हे सेकंड ऑइल प्रोड्युसिंग नेशन आहे सौदी अरेबियानंतर। UN सिक्युरिटी काउन्सिलमध्ये परमनंट त्याची पोझिशन आहे। नुकतेच भारताचे प्राईम मिनिस्टर रशियाच्या आत्ता भेटीवर गेलेले आहेत। सेंट पीटर्सबर्गमध्ये इकॉनॉमिक फोरम चाललेला आहे, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम। आणि आत्ताच आम्हाला अशी न्यूज मिळालेली आहे की जे रशियन एम्बॅसेडर होते अलेक्झांडर कदाकिन यांच्या नाव एका न्यू दिल्लीच्या एका रस्त्याला दिलेलं आहे। सो भारताचे आणि रशियाचे संबंध जे आहेत ते अतिशय चांगले आहेत। प्रत्येक वेळेस आपल्या विद्यार्थ्यांना त्यांनी होल हार्टेडली वेलकम केलेला आहे। जो देश आहे इथं फिमेल टू मेल जो रेशो आहे इथं महिलांचा रेशो जास्त आहे। 10 महिलांच्या मागे 4 पुरुष असा हा फिमेल डॉमिनेटेड कंट्री आहे। आणि नक्कीच ॲडमिशनसाठी कुठल्याही प्रकारचे डोनेशन्स नाहीत, नीटची गरज नाही आहे आणि हा आपल्या भारतीय विद्यार्थ्यांसाठी एक अतिशय चांगली संधी आहे असं मला वाटतं। अर्थातच संधी आहे आणि या संधीचं आपण सोनं करू शकतो। आणि फेडरल युनिव्हर्सिटी विषयी मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं कारण की आता तुम्ही म्हणालात रशिया प्रचंड मोठा असा देश आहे आणि यामध्ये फेडरल युनिव्हर्सिटी ही कुठल्या भागात स्थित आहे आणि त्याची वैशिष्ट्य? सगळ्यात महत्त्वाचं जर बघायला गेलं, जर जी फेडरल युनिव्हर्सिटी आपण बघत आहोत ही युरोपियन पार्टमध्ये आहे। रशियाची टोटल जी एरिया जर बघितली तर 20,000 किलोमीटर इतका हा मोठा देश आहे। तर ही जी युनिव्हर्सिटी आहे ही मॉस्कोपासून 1200 किलोमीटरच्या अंतरावर आहे। बट ह्याचं एक स्ट्रॅटेजिक लोकेशन असं आहे की विल्नियस जी म्हणजे पोलंडची जी
विल्नियस जी लिथुनियाची जी कॅपिटल आहे तिथून फक्त 350 किलोमीटरच्या अंतरावर आहे. त्याचप्रमाणे वॉर्सॉ जे पोलंडची राजधानी आहे ही 400 किलोमीटरवर आहे. त्याचप्रमाणे बर्लिन असू देत किंवा स्टॉकहोम असू देत, ह्या सगळ्या जे युरोपियन कंट्रीज आहेत हे अगदी 3 ते 4 तासाच्या अंतरावर ह्या युनिव्हर्सिटीच्या जवळ असल्या कारणाने विद्यार्थ्यांना ते रशियामध्ये जरी शिकत असले तरी त्यांना असं वाटतं की ते युरोपमध्ये शिकत आहेत. कारण ह्या कंट्रीज जे आहेत, म्हणजे जनरली कसं होतं की जनरली कसं होतं मॉस्कोमध्ये शिकणारा विद्यार्थी पीटर्सबर्गला जात असतो, बट इथं जे शिकणारे जे विद्यार्थी आहेत हे कुठं जातात, हे बर्लिनला जाऊ शकतात किंवा पॅरिसला जाऊ शकतात. सो आणि ह्या युनिव्हर्सिटीज आता इंडियन विद्यार्थ्यांसाठी MBBS साठी ओपन आहेत, जिथं कुठल्याही प्रकारचं डोनेशन नाही, कॅपिटेशन फीज नाही आणि नीटच्या मार्क्सची गरज नाहीये. 12वी सायन्समध्ये एखाद्या विद्यार्थ्याला जर 50% मार्क्स मिळाले तर अशा विद्यार्थ्यांना ह्या फेडरल युनिव्हर्सिटीज ॲक्सेप्ट करतात. हे ह्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे, कारण 970 विद्यापीठांपैकी फक्त 10 विद्यापीठ जे आहेत हे फेडरल स्टेटस आहे. म्हणजे भारतात भरपूर युनिव्हर्सिटीज असू शकतील, बट जे टॉपचे जर म्हणायला गेलं तर एम्स असू देत किंवा BJ मेडिकल असू देत, CMC वेलोर असू देत, अशा युनिव्हर्सिटीजमध्ये विदाऊट नीट आणि 50% मार्क्स असून ॲडमिशन मिळणं हे फार मोठी गोष्ट आहे. सो आपल्या विद्यार्थ्यांसाठी ही नक्कीच एक चांगली संधी आहे, सुवर्ण संधी आहे. आणि अर्थात या संधीचा विद्यार्थी आपले सोनं करू शकता AK कन्सल्टन्सीच्या मार्फत. डॉक्टर एल्मिरा, ऑफकोर्स इंडो-रशियन रिलेशन्स, व्हॉट अबाउट Indo-Russian relation? I know the Russian-Indian relations very good, and traditionally has been built on the politics, defense, space, nuclear energy, of course on education. And we try to continue this communication, I mean during the education, and now during our visit we contact and visited the Mumbai University and have a meeting with Vice Chancellor of Mumbai University. We visited Pune University. Also have a very good meeting with the Vice Chancellor and our colleagues in the Pune University. And of course the India-Russian relationship is very warm. The Russian people respect the Indian tradition, respect the Indian heritage. Russian people like the Indian films. And I think the students who will study medicine or something in Russia will feel very good in Russia. I hope so, and I'm sure. या ग्रेट. अर्थातच सर, आता पण तुम्ही मगाशी बोललात की आता इंडिया आणि अर्थात रशियाचे संबंध अजूनच दृढ होणार आहेत. आता जसं मोदी पण गेले आहेत त्या ठिकाणी. अर्थात ह्या सगळ्यातनं आपण आपल्या पालकांना जे इच्छुक आहेत की आपले विद्यार्थी जाऊन आपलं मूल जाऊन तिथे शिकावं, त्यांना अगदी थोडक्यात काय सांगाल? फेडरल युनिव्हर्सिटीज जसं मी म्हणलं की 970 मधले टॉप 10 युनिव्हर्सिटीज आहेत आणि हे आता इंडियन विद्यार्थ्यांसाठी ओपन आहेत. आम्ही बऱ्याच वर्ष म्हणजे 18 वर्ष आम्ही विद्यार्थ्यांना तिथं पाठवत आहे, बट कधीही ह्या युनिव्हर्सिटीज इंडियन विद्यार्थ्यांसाठी ओपन नव्हत्या, कारण ह्यांना सेंट्रल गव्हर्नमेंटची सबसिडी मिळते, तेही नीट शिवाय ॲडमिशन्स मिळतात. ही त्यातल्या त्यात एक फार सुवर्ण संधी मी असं समजतो वैयक्तिक, की इंडियन विद्यार्थ्यांसाठी एक अतिशय सुंदर असा दरवाजा ओपन झालेला आहे. जसं मॅडमनी सांगितलं की पुणे विद्यापीठात किंवा मुंबई विद्यापीठाच्या कुलगुरूंना आम्ही भेटलो, त्यांच्यासाठी ही एकदम गुड न्यूज होती इंडियन विद्यार्थ्यांसाठी. फेडरल युनिव्हर्सिटीजने आपले डोर, कारण काय होतं की सेंट्रल गव्हर्नमेंटची सबसिडी असल्या कारणाने ती त्यांच्या विद्यार्थ्यांना प्रेफर करतात. सो नक्की ह्या संधीचा त्यांनी वापर करायला पाहिजे असं मला वाटतं. आणि आता दारं खुली झाली आहेत तर नक्कीच ते वापर करतीलच. मात्र फेडरल विद्यापीठांमध्ये शिकण्याचे नेमके काय फायदे आहेत ह्याबद्दल मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं. जसं सांगितलं की कंट्रीमधले सगळ्यात टॉप 10 युनिव्हर्सिटीजमध्ये ह्या फेडरल युनिव्हर्सिटीज मोडतात. त्याचप्रमाणे जे इन्फ्रास्ट्रक्चर बघितलं स्टेट युनिव्हर्सिटीचं, त्या इन्फ्रास्ट्रक्चरपेक्षा फेडरल युनिव्हर्सिटीचं इन्फ्रास्ट्रक्चर नक्कीच भक्कम आहे.
त्याचप्रमाणे जे मॉडर्न टेक्निक्स लागतात, जे मॉडर्न इन्फ्रास्ट्रक्चर, जे मशीन्स लागतात ते सर्व तिथं अवेलेबल आहेत. गव्हर्नमेंट हॉस्पिटल्स हे विद्यापीठाला अटॅच असल्या कारणाने जो पेशंट वर्ग आहे तो त्यांना मायनर टू मेजर म्हणजे अगदी किरकोळ ज्या सर्जरीज असतात, मायनर सर्जरीज ते मेजर सर्जरीज ते बघू शकतात. शिवाय जे प्रोफेशनल्स असतात, जे डॉक्टर्स असू देत, पॅरामेडिकल वर्कर्स असू देत, नर्सेस असू देत, ह्या सेंट्रल गव्हर्नमेंटचे सिलेक्टेड स्टाफ असतो. म्हणून विद्यार्थ्यांना डे टू डे जे टॅकल करायचं असतं, जे प्रॉब्लेम्स ते त्यांना सहजपणे बघायला मिळतं, ज्याच्यामुळं त्यांचा जो फक्त थिओरिटिकल नॉलेज नाही पण प्रॅक्टिकली देखील त्यांना ह्या सगळ्या गोष्टी बघायला मिळतात. शिवाय इंडियन युनिव्हर्सिटीज बरोबर आणि इंडियन हॉस्पिटल्स बरोबर आता MOUs च्या दिशेने आम्ही वळत आहोत. त्याच्यामुळं एक इंडियन ओरिएंटेशन प्रोग्राम देखील त्यांना इथे मिळणार आहे. तर ही एक चांगली संधी आहे असं परत मला वाटतं. अर्थातच. त्याचबरोबर आपला भारतीय विद्यार्थी जेव्हा परदेशात जातो शिकण्यासाठी तेव्हा अनेकदा होतं की जेवणाचे त्यांचे हाल होतात असं ऐकून असतो. मात्र रशियामध्ये गेल्यावरती कशी जेवणाची सोय तुम्ही उपलब्ध करून दिली आहे? आता ऑफकोर्स युनिव्हर्सिटी ही फेडरल युनिव्हर्सिटी आहे म्हणून प्रत्येक युनिव्हर्सिटीमध्ये इंडियन मेस असणं जरुरी नाही आहे. बट जे हॉस्टेल्स आहेत तिथं अटॅच्ड किचन्स आहेत, अटॅच टॉयलेट बाथरूम्स आहेत आणि विद्यार्थी स्वतः जेवण बनवू शकतात. अशा काही कंपनीज आहेत जे इंडियन विद्यार्थ्यांना इंडियन फूड कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर प्रोव्हाइड करू शकतं. बरं, बरोबर. म्हणजे थोडक्यात भारतीय विद्यार्थ्यांनी तिथे जाऊन शिक्षण घेतलं तर नक्कीच त्यांना खूप फायदा आहे, हे ह्या निमित्ताने तुम्ही सांगितलंच आहे. आणि नक्कीच आपले जे काही कोणी पालक बघत असेल त्यांना नक्कीच तुमच्या ह्या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेण्याची जरूर इच्छा होईल तर खाली दिलेल्या नंबर्सवरती त्यांनी संपर्क साधावा. त्याचबरोबर 3 आणि 4 जूनला मुंबई आणि पुणे ह्या ठिकाणी देखील खास काउन्सिलिंग होणार आहे, त्याबद्दलही आपली माहिती आपण देणारच आहोत. पण डॉक्टर एल्मिरा, ऑफकोर्स I want to ask you difference between other universities and federal universities. If you know, in Russia we have above 1,000 of university, and only 10 of universities federal. It's a special status. It's the federal university support by government very much, and we have a high-level education. We have a high-level research. Also, we equipped so well. But Baltic Federal University, not only the federal university, we also joined the special government program. It named Academic Excellent Program, and by this program we invest by Russian government better, and we have possibility to invite the high-ranking researchers, high-ranking lecturers, and we have so many possibilities. Maybe my colleagues can add something. Tell me, Natalya. In terms of international cooperation, we are very fast developing university, as we are one of the smallest. We are the smallest federal university in Russia. We try to create a home-like atmosphere on our campus, where we have a lot of international students, and we would be very happy to host Indian students as well. ओके. म्हणजे थोडक्यात सगळ्या सुखसोयी, त्याचबरोबर एक चांगल्या क्वालिटीचं शिक्षण, त्याचबरोबर चांगले फॅकल्टीज खरं तर आपण ह्या माध्यमातनं आपल्या विद्यार्थ्यांना देत असतो. आणि अर्थात आपण बऱ्याच गोष्टी फेडरल युनिव्हर्सिटीबद्दल जाणून घेणार आहोत, पण एका छोट्याशा ब्रेकनंतर. तेव्हा हॅलो 24 तासमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा आमचा खास कार्यक्रम हॅलो 24 तास. ब्रेकनंतर हॅलो 24 तासमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. MBBS शिकण्याची रशियातल्या फेडरल युनिव्हर्सिटीमध्ये संधी या विषयावर आज आपण चर्चा करतोय. माझ्यासोबत आहेत डॉक्टर अमित कामले, डॉक्टर एल्मिरा आणि नतालया. आपण पुन्हा एकदा चर्चेकडे वळणार आहोत. अर्थातच डॉक्टर, आपण जेव्हा MBBS शिकण्यासाठी रशियात जातोय तेव्हा शिक्षणाची नेमकी पात्रता काय असायला पाहिजे, किती पर्सेंटेज असायला पाहिजे? कारण की आपण नीट देणारही नाही आहोत, CET देणार नाही आहोत, कुठल्याही प्रकारची परीक्षा नाही आहे, फक्त आपल्याला जाऊन ॲडमिशन घ्यायची.
हा कोर्स किती वर्षाचा आहे त्याबद्दल अगदी थोडक्यात काय सांगा? ड्युरेशन जो कोर्स आहे हा 6 वर्षाचा फुल टाइम कोर्स आहे आणि पात्रता जी आहे नीटची मार्क्सची आवश्यकता नाही आहे. 12th सायन्समध्ये एखाद्या विद्यार्थ्याला जर 50% मार्क असले फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजी आणि 50 मार्क्स इंग्लिशमध्ये असले तर असा विद्यार्थी ॲडमिशन घेण्यासाठी पात्र ठरतो. फेडरल युनिव्हर्सिटी काय करत असते, इंग्लिश त्याचप्रमाणे केमिस्ट्री आणि बायोलॉजीची एक छोटीशी ऑनलाईन परीक्षा घेते ज्याच्याकरून विद्यार्थ्यांना ॲटलिस्ट एक बेसिक नॉलेज आहे का, कारण आपण सेंट्रल गव्हर्नमेंटच्या युनिव्हर्सिटीमध्ये त्यांना पाठवत आहोत, तर ही एक छोटी एंट्रन्स ते कंडक्ट करत असतात. बरोबर. अर्थातच रशिया म्हटलं की रशियन लँग्वेज, आणि मला ह्याच अनुषंगाने ऑफकोर्स नताल्या in Russian language is compulsory in Russia or any other languages is good for? Yeah, so our international students, they study in English. Yeah. So the medium of instruction for Indian students will be English, of course. But we understand that living in Russia, you cannot survive without the Russian language. Okay. So all international students have Russian language classes. They study Russian as a foreign language, and our Indian students will study it as their foreign language during their studies. It stands without saying that they need to socialize in the country, to travel. So I think it will be a good experience for them, not only studying medicine in Kaliningrad, but also learning Russian culture, Russian traditions, and become such ambassadors of India to Russia, and then Russian ambassadors to India. That would be great. Yeah, good. म्हणजे थोडक्यात आपण तिथे जाऊन रशिया लँग्वेज तर शिकू शकतो. त्याचबरोबर आय थिंक मला असं वाटतं की अभ्यासक्रमात देखील तुम्ही रशिया लँग्वेजचा तिथे समावेश केलेला आहे. अर्थातच एकूणच ह्या कोर्ससाठी जर विद्यार्थ्यांना जायचं असेल तर सर्वसाधारण खर्च किती असणार आहे? कॉलेजची जी फी आहे ह्या वर्षाची ते अंदाजे 3.25 ते 3.5 लाख रुपयापर्यंत आहे. ही कॉलेजची फी, पुस्तकांचा खर्च. हॉस्टेलची फी वार्षिक जर बघायला गेलं तर अंदाजे 15 ते 20 हजार रुपये वर्षासाठी, आणि मेडिकल इन्शुरन्स ज्याला आपण आरोग्य विमा म्हणतो तो अंदाजे 9 हजार रुपये, म्हणजे 3.5 ते 4.25 लाख रुपये आपल्याला वार्षिक खर्च येऊ शकतो. ॲडमिशन्स हे जास्ती दिवस आम्ही ओपन ठेवणार नाही आहोत, कारण ऑलरेडी हे ॲडमिशन्स ऑल इंडिया आहेत आणि फेडरल गव्हर्नमेंटचे असल्या कारणाने ह्या लवकर सीट्स संपतात. वैयक्तिक खर्च जर आपण बघितला तर अंदाजे 5 ते 6 हजार रुपये त्यांच्या जेवणासाठी, त्यांचे इंटरनल ट्रान्सपोर्टेशनसाठी लागू शकतो. म्हणजे जर 6 वर्षाचा आपण विचार केला तर अंदाजे 20 ते 22 लाख रुपयापर्यंत आपलं बजेट असणं आवश्यक आहे. बरोबर आहे. त्याचबरोबर बँकेकडनं लोन मिळतं का आणि स्कॉलरशिप मिळते का, त्याविषयी काय सांगा? नक्कीच लोन हे मिळतं. स्कॉलरशिप्स गव्हर्नमेंटच्या काय नाही आहेत, बट आम्ही कुलगुरूंशी डिस्कस केलं की आपण इंडियन स्टुडंट्सला मोटिवेट करण्यासाठी आपण काही स्कॉलरशिप्स प्रोग्राम्स अनाऊन्स करूया. सो आम्ही मेरिट स्कॉलरशिप्स अनाऊन्स केलेल्या आहेत. रशियामध्ये ग्रेडिंग सिस्टम असतं, म्हणजे ज्याला 5 ग्रेड म्हणजे एक्सलंट ग्रेड ज्याला मिळतो आणि ज्याचं अटेंडन्स 90% आहे त्यांना आम्ही 2nd इयर पासून 5th इयर पर्यंत ही स्कॉलरशिप्स देणार आहोत. म्हणजे काय होईल, 2nd इयरला 5%, 3rd इयरला 10%, 4th इयरला 15% आणि 5th इयरला 20% फी त्यांची माफ होईल जर त्यांनी व्यवस्थित अभ्यास केला. म्हणजे विद्यार्थ्यांना एक मोटिवेशन आम्हाला द्यायचं आहे, कारण एक फी माफ जर एवढी झाली तर ऑफकोर्स इट्स गोइंग टू मोटिवेट द इंडियन स्टुडंट्स. बरोबर, म्हणजे ग्रेड मिळवणं फार आवश्यक आहे आणि मेहनत घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपण एक छोटासा ब्रेक घ्या आणि ब्रेक नंतर मला फेक एजंट्स विषयी देखील तुमच्याकडनं जाणून घ्यायचे, पण एका ब्रेक नंतर. तेव्हा हॅलो 24 तास मध्ये पुन्हा वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा आमचा खास कार्यक्रम हॅलो 24 तास. ब्रेक नंतर हॅलो 24 तास मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आणि आज आपण MBBS शिकण्याची संधी रशियातल्या फेडरल युनिव्हर्सिटी या विषयावर चर्चा करतोय. आपल्या सोबत आहे डॉक्टर अमित कामले, डॉक्टर एल्मिरा आणि नताल्या. आपण पुन्हा एकदा चर्चेकडे वळणार आहोत. डॉक्टर Elmira, of course, fake agents nowadays it's very vast. So how to take care about fake agents?
First of all, I definitely can to suggest everybody who decide to study in foreign countries to deal with just certified agency. For example, A.K.Educational consultants, it's very respectable agency. We have experience with contact with them. And concerning for Russia, Dr.Amit, for example, speaks Russian very well. He knows Russian law, he knows Russian rules and regulation in medicine, and him agency can support to students to adapt in Russia, to start his way in Russia, and to be a doctor as well. ऑफकोर्स म्हणजे थोडक्यात फेक एजंट्स पासून खरं तर वाचणं आवश्यक आहे आणि अर्थात आपण ह्या माध्यमातून खरं तर लोकांना अपील हेच करतोय की एक योग्य कन्सल्टन्सी निवडा आणि एक कन्सल्टन्सी ह्याच्यामध्ये आज अनेक वर्षांपासून कार्यरत आहे. डॉक्टर अमित, अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे सगळं MBBS शिक्षण झाल्यानंतर स्क्रीनिंग टेस्ट असते, याविषयी अगदी थोडक्यात काय सांगाल? स्क्रीनिंग टेस्ट ही मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाने 2002 मध्ये इंट्रोड्यूस केलेली. जे विद्यार्थी रशियाला जातात त्यांना जायच्या वेळेस काही परीक्षा द्यायची गरज नाही, मात्र आल्यानंतर त्यांना आपल्या गव्हर्नमेंटची स्क्रीनिंग टेस्ट द्यावी लागते, जी नॅशनल बोर्ड ऑफ एक्झामिनेशन्स कंडक्ट करते, जी 300 मार्काची आहे. 300 पैकी जेव्हा एका विद्यार्थ्याला 150 मार्क्स मिळतात तेव्हा तो उत्तीर्ण होतो आणि त्याला लायसन्स मिळतं आणि त्या लायसन्सवर तो भारतात प्रायव्हेट किंवा गव्हर्नमेंटमध्ये काम करू शकतो आणि WHO मान्यता डिग्री असल्या कारणाने जगभरात ही डिग्री मान्य आहे. बरोबर. पण जर भारतीय विद्यार्थ्यांना जर रुग्णालयाबद्दल माहिती हवी असेल तर ती कशी मिळते? जसं मी सांगितलं की ऑलरेडी बऱ्याचशा हॉस्पिटल्स बरोबर गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट आणि युनिव्हर्सिटीज बरोबर आमचे आता कोलॅबरेशन झालेले आहेत. त्याच्यामुळे जेव्हा विद्यार्थी सप्टेंबर ते जून विद्यार्थी तिथं जाऊन जेव्हा त्यांचा अभ्यासक्रम कंप्लीट करून येतात, जुलै ऑगस्ट 2 महिने त्यांना सुट्टी असते, त्यावेळेस ते इकडच्या हॉस्पिटल्स बरोबर काम करतात ॲज अ ऑब्झर्वर. म्हणजे त्यांना कळतं की इकडं पेशंटची मानसिकता काय, हॉस्पिटल्स कसे चालतात, त्याच्यासाठी ती देखील सोय कंपनीने घेतलेली आहे. ओके. म्हणजे थोडक्यात अशा पद्धतीने खरं तर तिथे भारतीय विद्यार्थ्यांची खरं तर एक चांगल्या पद्धतीने काळजी घेतली जाते. आणि एक शेवटचा प्रश्न तो म्हणजे नतालया यांना. नतालया, if a student is sick, so what care is taken? All our students, they have a year medical insurance, and they can go to any state hospital and be treated there. As well, our university has its own university clinic, and there our students as well as teachers, lecturers can have medical treatment if they need it. ऑफकोर्स. अर्थात म्हणजे थोडक्यात जरी भारतीय विद्यार्थी रशियात शिकायला गेला तरी त्याची खूप चांगल्या पद्धतीने काळजी घेतली जाते. आपले रशिया आणि भारताचे संबंध देखील चांगले आहेत. तर रशियामध्ये जाऊन शिक्षण घ्यायला हरकत नाही आहे. MBBSचं आणि फेडरल युनिव्हर्सिटी ही एक चांगली मान्यता प्राप्त अशी युनिव्हर्सिटी आहे. AK कन्सल्टंट खरं तर आज इथे कार्यरत आहेत आणि आपले 3 आणि 4 तारखेला प्रोग्रामही आहे. तर नक्कीच खाली दिलेल्या नंबरवरती ते संपर्क साधतील. मात्र वेळ संपल्यामुळे आज आपल्याला इथेच थांबावं लागते. मात्र तुम्ही आलात आणि खूप छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. थँक्यू फॉर इन्व्हाइटिंग. तेव्हा हॅलो 24 तास मध्ये आज आपण इथेच थांबतो. तुम्ही पाहत राहा झी24 तास, रहा एक पाऊल पुढे. झी24 तास, रहा एक पाऊल पुढे.